शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहना मदमत्सर कानन दहना. हे भवभय पाश निकृंतना मवानिरंजना भयहारका. हिमाद्रीच्या माता गंगाधरा सिंधुर वदन जनका कर्पूर गौरा. पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा. त्रिदोष शमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा सुहास्य वदना नंदीवहना अंधक मदना. गजांतका दक्ष कृतुदलना दानवदमना दयानिधे. अमित भक्त प्रिय करा ताटिकांतक पूज्य त्रितापहरा. तुझे गुण वर्णवया दश शतवक्रा. शक्ती नव्हेची सर्वथा नित्य शांत निर्विकल्प निरंजना. आशा पाशम रहित विरक्त पूर्ण निज भक्त पाश विमोचना. जन्म मरण मोचक जो जे विषय कामना युक्त. तुझ स्वामी अनन्य भजत त्यांसी पुरविसी विषय पदार्थ. जे जे इच्छित सर्वही सकामासी कामना पुरवून. तू निज ध्यानी लाविसी मन ते परम विरक्त होऊन. पदनिर्वाण पावती सोमवार शिवरात्री प्रदोष. आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष. एच विषयी कथा निर्दोष. सुत सांगे शौनकादिका आर्यवर्त देश पवित्र. तेथींचा चित्रवर्मा नाम नृपवर. जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी. जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोविप्र पाळक नृपाळ. दुष्ट दुर्जन शत्रू खळ त्यांचे काळ दंडावया. प्रयत्नांविषयी जैसा भागीरथ बाळास उपमी जे वायुसूत. समक भूमीस भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्तीशी तत्पर. त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पचवदन. एक कन्या झाली शुभानना. सुलोचना नैषद अंगणा उपमेस तिच्या नपुसती. तारकारी जनक शत्रु प्रिया वृत्रारी शत्रुजनक जाया. उपमा देता द्विज राजभार्या बहुत वाटती हळुवट. ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हेमवतीची. की द्रुहीन जाया पुत्री मित्राची उपमा साच द्यावी तिथे. कलंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव. त्रैलोक्य सौंदर्य गाळणी सर्व होतिली वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायाशी अपूर्व सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी. 10 सहस्र वर्षे कामिनी राज्य करील औणीचे. ऐकता तोषला राव बहुत द्विजांस धन वस्त्र अलंकार देत. जाणे जे मागितले ते पुरवित नाही नेदी न म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपाची झाली ते थोणी. लावण्य गंगा चातुर्य खाणी शारदेसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत तो अमृतांत विषबिंदू पडत. तैसा एक पंडिता भविष्यार्थ बोलिला. 14व्या वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयेसी. ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत झाला. वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी. किंवा काळीजी घातली सुरी तैसे झाले रायाशी. पुढती बोले जो ब्राह्मण राया शिवदये करुण. होईल सौभाग्य वर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग रायासी लागला चिंता रोग. तवती शुभांगी उद्वेग रहित उपवर झाली. सकळ काळ प्रवीण चातुर्य खाणींचे दिव्य रत्न. तिचे ऐकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग घेती राण. पितयास आवडे प्राणांहून पाहता नयन धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित कटी देखोनी हरिवदन न दाखवीत. गमन देखोनी लपत मराळ माणस सरोवरी. क्षण एक चाले ग जगती देखोनी शंकला करी पती. कुरळ केस देखोनी भ्रमर पंक्ती रुंजी घाली ती सुवासा.
कमळ मृगमीन खंजन लज्जित देखुनी जिचे नयन वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले या वृक्षावरून त्या वृक्षी देख शुक पळती पाहताना सीक बिंब फळे अति सुरेख लज्जित अधर देखता पक्व दांडीप बीज सुरंग बहुत त्यास लाजविती जिचे दंत कुच देखोनी कमंडलू शंकित स्वरूप अद्भुत वर्णुकिती तनुच सुवास अत्यंत जाय 10 योजन पर्यंत सूर्यप्रभा सम कांती भासत शशी सम मनोरमा झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर किन्नर कन्या मनोहर गायन करीती तिजपाशी त्यांच्या मुखे करोणी वार्ता ऐकेसे म्हणतीनी 14 वर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने परम संताप पावली ते समाई याज्ञवल्कल्याची श्री मैत्रई तिचे पाय धरुणी लवलाही पुसे सद्गद होणिया सौभाग्यवर्ध व्रत माये कोणते सांग त्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण जाऊ सांगितला सकळ वृत्तांत 14व्या वर्षी वैधव्य यथार्थ मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार सांगे शिव मंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी निशी झाली या पूजावा त्रिप्ररारी षडोपचारे सप्रेम म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे पडिले दुःखांचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत उबगन धरी मनात बोलन ठेवी व्रतांते त्यावरी नैषधराज नळ जान त्याचा पुत्र इंद्रसेन त्याचा तनय चित्रानंद सुजान केवळ मदन दुसरा 64 काळ युक्त जैसा पितामह नळ विख्यात सर्व लक्ष्मी दिसते मंडित चित्रांगद तैसाची कुंभिनी शोधली समग्र बरी त्याहुणी नाही सुंदर तो तिस योजिला वर राशी नक्षत्र पाहुणी इकडे श्रीमंतीने आचरे व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत 8 दिवसा 11 शत दंपत्य पूजित वस्त्रालंकारे आणि काही ब्राह्मण भोजन आल्या तिथा देत अन्न सांग घरी शिवपूजन जागरण सोमनिशी पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिव सदन सुरंग कोणी एक न्यून प्रसंग न घडेसे मंतिनी पासुनी शिवास अभिषेकिता पाप संहार शिवपूजने साम्राज्य अपार गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता शिवापुढे धूप जाळीता बहुवस तेने अंग होय सुवास दीप चालविता वंश वर्धमान होय पै आणि काही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्य वर्धन नैवेद्य भाग्य पूर्ण वर्धमान लक्ष्मी होय तांबूल दाणे यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रम नासे जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोश वृद्धी कीर्तन करिता कृपानिधी सांगे ठाके बुडे उभा ध्याने होय महाज्ञान श्रवणे आधी व्याधी हरण नृत्य करिता जन्म मरण घुरजटी दूर करीतसे तंत वितंत घन सुस्वर शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र तेने कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाणे नेत्र दिव्य होती एवं सर्व अलंकार वाहता सर्व ठाई जय लाभ तत्वता ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय मैत्रीने पूर्वी व्रत श्रीमंतिनीचे सांगितले समस्त त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजित आदरे त्यावरी नैषधाचा पात्र चित्रांगदा नामे गुणगंभीर त्यासी आणुनिया सादर श्रीमंतिनी दिधली 4 दिवस पर्यंत सोहळा झाला जो अद्भुत तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रायसा सहस्र अर्बुदे धन जाणा प्राये दिधले वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोण न करवे अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदण दिधले जामाता 40 दिवस पर्यंत
चारी वर्ण केले तृप्त, विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळती, आश्रमधन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेववे म्हणून, याचकामुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे, रायाचा औदार्य कृशाण, दारिद्र्य रान टाकिले जाळून, दुराशा दुष्कंटक वन, दग्ध झाले मुळी हुणी, धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र, याचक तृप्ती तृणांकुर, टवटवीत विरुढले, असो नैषध पुरींचे जण, पाहाती सीमंतिनीचे बदन, इंदू काळा षोडश चिरुण, द्विज ओतिले 32, कलंक काढून निशेष, द्विजसंधी भरल्या राजस, मुखींचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंध राजतोची वाटे, जलज मुखी जलज कंठ, जलज माला तेज वरिष्ठ, जलज निंब पत्रे करुणी एकवट, ओवाळणी टाकीती शशीमुखा, असो साडे झाले या पूर्ण, नैषद देशा गेला इंद्रसेन, सकळ वराडी अनुदीन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे, विजयादशमी दीपावळी लक्षून, जामात राहाविला माने करून, किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे, जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजीरा, नाना उपचार वधूवरा, समयोचित करी बहु, कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद, धुरंधर सेना अगाध, जात मृगये लागुनी, वनी खेळता श्रमला फार, धर्म आला तप्त शरीर, जाणुनी नौका सुंदर, यमुना डोही घातली, त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुण निधान, आवले आवली ती चहूंकडून, कौतुके भाषण करिताती, कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक, त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला, तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत, आवले आक्रोश बोलत, नौका बुडाली म्हणूनिया, भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा, तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार, चित्रांगदाचे पाठी राखे वीर, आकांत करीती एकसरे, सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्याशी जाणविती मात, गाव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तिरी, शिविके माझी बैसोणी, माते समवेत सीमंतिनी, धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही, दुःखार्णवी पडली एक सरी, तेथे कोणासी कोण सावरी, सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी, माता धावणी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी, शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला, सीमंतिनीचा शोक ऐकोणी, डळमळू लागली कुंभिनी, मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे, पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत, त्यासही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता, शोके मूर्छणा येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी, तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनीय, अवघी झाली एकत्र, दुःखार्न वाचान लगे पार, स्नुषे ते देखुनी श्वसुर, शोकाग्नीने कवळीला, चित्रांगदाची माता पडता क्षिती, तिचे नाम लावण्यवती, सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी, मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गहन पूर्व कर्मकी, शोक झाला यथार्थ, माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परम स्नेहाळ, पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा, माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही, मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिल निर्दये, माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझं पाडस, माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे, म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले, की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार,
की रमाधव उमाधव यात केला भेदभाव, की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला, की पंक्ती भेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देत म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन, की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी, कोणाच्या मुखींचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवणी, की कुरंगी पाडसा विघटविल, की परिवाज्र का प्रतिनिंदिले, तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे, असो प्रधान वर्गी सावरुण सहपरिवारे चित्रवर्मासी म्हणतीनी, स्वनगराशी नेऊनी निज सदनी राहाविली, इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती, तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले, मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळवणी जाती, तेथोनीही शत्रू धरुणी आणीती, बंदी घातली दृढ तेव्हा, इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यातरे करीत, एकादश शतव दंपत्य पूजी संयुक्त विधीने, सर्वई भोग वर्जुनी जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण, 3 वर्षे झाली पूर्ण यावरी वर्तमान ऐका पुढे, इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला, नागभुवनीची पाहता लीला तटस्थ झाला राजपुत्र, दिव्य नारी देखील नागिनी, पद्मिनी हस्तिनीची त्रिणी, शंखिनी अति चतुर भामिनी, सुवासांगी ज्याचिया, ज्यांच्या पदनकी निरंतर गुंजार व करीती भ्रमर, ज्यांचा देखता वदन चंद्र तपस्वी चकोर वेधले, नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे पातळ भुवन पाहता, तक्षक नागराज प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद होऊनी स्तुती करीतसे, निर्भय तेथे राजसूत तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे, मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या देवतांसी भजता, यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद, प्रकृती पुरुष दोघे जण निर्मिली इच्छा मात्रे जेणे, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेळा मात्रे, इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वांसहित, मग दोघे एक प्रीती आदि पुरुषां माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तया ते, ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करुण विष्णुजेने निर्मिला, रजांसे केले विरांचीस तमांसे रुद्र तामस, तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा, पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वर्षण, भस्म लोष्ट अष्ट धातू व्यापुण उरला तो शिव भजतो आम्ही, अष्टादश वनस्पती सर्व बीजे आकारा आली सहजे, व्यापिली जेणे कैलास राजे त्याचे उपासक आम्ही असो, ज्याचे नेत्र सूर्य जाण रोहिणीवर ज्याचे मन, रमा रमण ज्याचे अंतकरण बुद्धिद्रोहीन जयाची, अहंकार ज्याचा रुद्र पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र विराट पुरुष सर्वही जो, एवं जितुके देवता चक्र ते शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र उभे त्या पुढे कर जोडुनी, ऐसे ज्याचे गुण अपार मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर आम्ही असो कश्यपात्मजा, ऐसे वचन ऐकुनी सतेज परम संतोषला दंत शुक राज, क्षेमालिंगण देऊनी कद्रू तनुज नाना कौतुके दाखवितया, म्हणे देवास जे दुर्लभ वस्त ते येथे आहे समस्त, तुमच आवडसी बहुत
राहावे स्वस्त मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा. जननी जनकांसी वेद माझा, एवढा मी पोटी तयांच्या. 14 वर्षाची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईन ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पित्यांचे चरण, खंती वाटते कधी पाहीन. माझी माता मजवीन कष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे. तरी मज घालविने ऊण, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होनी प्रसन्न, देत अपार वस्तू ते. म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तात्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजा गळी. पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवी एक दिधला फणीवर. मना वेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर. कालिंदी तीरा पातली, एकाकडे एक पाहती. आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्न मंडित नृपती, चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकींची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतंस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडिल्य कटी मेखले वरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखोनी ते जाळ, धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाल, किर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापिल्या सुबद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमणी. चित्रांगदही तटस्थ होणी, क्षणक्षणा निहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. निहाळीता तटस्थ स्वरूपाशी, वाटती रंभा उर्वशी दाशी. कुच कमंडल्यासी उपमा नाही द्यावया. तप्त चामीकर वर्ण डोळस, चित्राक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन, भरुणिया चालिले. अश्रुधारा श्रवती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंत जियेचे बोलता, नक्षत्रायसे लखलखदी. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वशूर दोणी, शत्रूंनी घातली बंदी खाणी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती येची. कंठ दाटला सद्गतीत, चित्रांगद खाली पाहात. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुषित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खूण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले कोण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन, आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनी सिंहाती धरून. काणी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आज 3 दिवसा भेटवीन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवसत्रय प्रगट होऊ नको. ऐसे सांगुनी परम स्नेहे, येरी चोर दृष्टीमुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग 8वी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा,
न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता तरी मज हाती धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता परमाप्त वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत की काळी गिळवणी उगाळिया सत्य. हे मदनांक षडाश्य तात तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य तरी 11 लक्ष पूजेन. दंपत्य तितक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर त्याचे सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करुनी हास्यवदन निज सदनाप्रती गेलो. सख्या बोलती आणवाहून तुझा व्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. श्रीमंतीने म्हणे वर्तमान ओढू नका घेऊ घ्या राहा. श्रीमंतिनीच्या मुख कमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासना रूढ सदना केली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला श्रीमंतिनी कांत. निज नगरा बाहेर उपवनात जाऊनिया उतरला. नाग मनुष्य वेश धरून शत्रुस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊनी माता पितयांसी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनतन समाये. तो शत्रू होऊनी शरणागत उभयंतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडूनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळ भार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्य नादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोण सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पितयाचे चरण क्षेमालिंगणी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्येसी रघुनाथ 14 वर्षानंतरे. हारपले रत्न सापडले की जन्मंधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत. करभार घेऊनी अमूप धावती देशोदेशींचे भूप. पौरजनांचे भार समीप येऊनिया भेटती. हनुमंते आणिला गिरी द्रोण जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसीची पूर्ण पै झाले. माता पितयांसमवेत चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपुर समस्त शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्याशी सांगवयासाचार धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार मात फुटली चहूकडे. 4 जाऊनिया रायासी वंदित उठाजी तुमचे आले चामात. राव गजबजीला धावत नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यांसी अलिंगित. धनवस्त्रे देत सीमेहुनी अपार भरुणी रथ. शर्करा नगरा वाटीत मंगळ तुरे अद्भुत वाजो लागली एकसरे. घावले अपार भ्रूसूर राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथा म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत प्रजाजन नगरीचे. श्रीमंतिनीशी बोलावून दिव्य अलंकार लेवून. जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्र सुमनहार चंदन. सौभाग्य लेवविती जाण 13 गुणी विडे देती. एक शृंगार सावरीती एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती श्रीमंतिनीसी पहावया. माता धावती सद्गदित श्रीमंतिनीशी हृदयी धरीत. माये तुझा सौभाग्य समुद्र असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून पुढती विरूढला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत 11 लक्ष पूजिली दंपत्य.
चितवन करावयास जामात बोलावू धाडिले त्वरेने माता पितया समवेत चित्रांगद नगरा येत चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी जामाताच्या कंठी धावून श्वसुरे घातली मिठी ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव नगरा माझी आणली मिरवत पुन्हा विवाह केला अद्भुत मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित श्रीमंतिनीस पाताळीचे अलंकार अद्भुत श्रीमंतिनी लागिले ववीत नवरत्ना प्रभा फाकली अमित पाहत तटस्थ नारी नर पाताळीचा सुगंध राजनी गुती आत्महस्ते लेववी श्रीमंतिनी प्रती नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वसुरा लागी धिधला सासू श्वसुरांच्या चरणी मस्तक ठेवी श्रीमंतिनी माये तुझा सौभाग्य दधी उचंबळवणी भरला असो बहुकाळ पुत्र श्रीमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात अवनीचे राजे मिळवणी समस्त छत्र देत चित्रांगदा समस्त राज्यकारभार समर्पण तपासी गेला इंद्रसेन तेथे करुणिया शिवार्चन शिवपदाशी पावला 8 पुत्र पितया समान श्रीमंतनीसे झाले जाण 10 सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी जैसा पितामह नळ राज परमपुण्य श्लोक तेज पुंज तैसाच चित्रांगद भूभुज न्यायनीती वर्ततसे शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत श्रीमंतिनी चढते करीत तिची ख्याती अद्भुत सुत सांगे शौनकादिक श्रीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन श्रीयांस अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटले परतोणी विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागू देण आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गतधन प्राप्त शत्रु पराजय श्रवणे पठने सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची श्रीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती मागमासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळण शिवपद प्राप्त शेवटी श्रीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकारमय सेविती अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न कळे ढळे कदाही श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर अखंड परिसोत सज्जन अखंड षष्ठोध्याय गौडहा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शुभम भवतु।